बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. आज पुन्हा एकदा नॅशनल हायवेवर आराम हॉटेलजवळ धुळेकडून मालेगावकडे येणाऱ्या तवेरा गाडीला विरुद्ध दिशेने जाणाऱ्या आयशर ट्रॅक्टर ट्रकने जोरदार धडक एकमेकांमध्ये झाल्यामुळे मोठी टक्कर झाली आणि मोठा अपघात झाला. या अपघातामध्ये शहनाज सुलेमान शेख साधारणतः वय 36 राहणार सलीम नगर कुसुंबा रोड ही गतप्राण झाली, ही मयत झालेली असून या तवेरा गाडीमध्ये जे अन्य जे प्रवास करत होते त्यापैकी शेख हुसेन, शेख रियाज, रुखसाना सहा हे तिघही राहणार सलीम नगर कुसुंबा रोड यांना गंभीर दुखापत झालेली असून यापैकी दोघांना एका खाजगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले असून शेख रियाज याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेले आहे. आणि या अपघातात शहनाज सुलेमान शेख ही गतप्राण झालेली आहे. या अपघाताची माहिती कळताच नगरसेवक फकीर हाजी, अनवरबाई, सलीम अनवर, शफीक अँटी करप्शन आदी यांनी त्वरित घटनास्थळी जाऊन यांनी जखमींना योग्य ती मदत करून त्यांना दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये हलवण्यास मदत केली. सदर अपघाताची तालुका पोलीस स्टेशन येथे मोटर अपघात म्हणून नोंद करण्यात आलेली आहे आणि इतर सर्व पुढील तपास तालुका पोलीस स्टेशनकडे ते पुढे करतायत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू. ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ऍप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट राहा.